नमस्कार, रसस्वादमध्ये आपलं स्वागत आहे। आज आपण बघणार आहोत अस्सल मालवणी चिकन थाळी खास गटारीसाठी। यामध्ये आपण कोशिंबीर, गावठी चिकन, सोलकढी, तिखट डाळ, कोंबडी वडे, जिरा राईस हे सगळे पदार्थ आपण बनवणार आहोत। तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि अशी थाळी करा। हे गावठी चिकन आहे 1.25 किलो। छोटा कांदा बारीक चिरलेला आहे, घालून घेऊया। थोडी कोथिंबीर, छोटा चमचा मालवणी लाल मसाला, अर्धा चमचा आला लसूण पेस्ट, 1 चमचा मीठ, थोडंसं तेल। आता हे सर्व मिक्स करूया। आता ह्यामध्ये आपण 1 ग्लास पाणी घालून 2 शिट्या करून शिजवून घेणार आहोत। चिकनच्या वाटणाचं साहित्य: 15-16 लसणीच्या पाकळ्या, 1 इंच आलं, 4 मीडियम कांदे, 1 मोठी वाटी सुकं खोबरं। हे सगळं आपण तव्यावर तेल घालून भाजून घेतलं आहे। आता हे आपण मिक्सरला लावून घेऊया। 2 चमचे तेल घेतलं आहे, तेल तापलं आहे। कांदा घालून घेऊया। अर्धा कांदा आपण घेतला आहे। कांदा चांगला परतून घेऊया। फुल गॅसवरतीच आपण कांदा परतून घेणार आहोत। 1 चमचा आला लसूण पेस्ट, गॅस आता स्लो करूया। थोडी कोथिंबीर परतून घेऊया। 1 चमचा गरम मसाला, 3 चमचे मी मालवणी लाल मसाला घालते आहे। चिकन मध्ये पण आपण शिजवते वेळी 1 चमचा घातला आहे। परतून घेऊया। थोडीशी हळद घालूया। आता जे आपण वाटण केलं आहे ते घालून घेऊया। वाटण चांगलं परतून घ्यायचं आहे। या मालवणी वाटणाची लिंक तुम्हाला खाली बॉक्समध्ये मिळेल। मसाला चांगला आपण परतून घेणार आहोत। चवीनुसार मीठ घालायचं आहे। शिजवते वेळी पण आपण थोडं मीठ घातलं आहे। वाटण आपला 5-6 मिनिटं चांगलं परतून घेतलं आहे। आता तेल सुटत आहे। चिकन घालून घेऊया। परतून घेऊया चांगलं। गॅस फुल केला आहे। चांगली उकळी येऊ दे। हे मालवणी चिकनच आहे, पण करण्याची पद्धत थोडी वेगळी केली आहे। चिकन आपलं झालं आहे। चांगली चिकनला उकळी आली आहे। चिकन थोडं थंड झाल्यानंतर घट्ट होईल। आपण आता गॅस बंद करूया। 1 वाटी आपण तांदूळ घेतले आहेत स्वच्छ धुवून। कांदा घालूया, बारीक चिरून घेतला आहे। कांदा घातल्याने चिकनची हीट थोडी बॅलन्स होते आणि भाताला चांगली चव येते।
एक छोटा चमचा जिरे, चिमूटभर मीठ हे मिक्स करून घेऊया. यामध्ये आपण 1.5 ग्लास पाणी घालणार आहोत. आता कुकरला लावून आपण 2 शिट्या करून घेणार आहोत भाताला. कोंबडी वड्यांसाठी तांदळाचं पीठ अर्धा किलो घेतलं आहे. 1 वाटी आपण गव्हाचं पीठ घालूया. 1 चमचा जिरे पावडर, 1 चमचा धना पावडर, छोटा चमचा हळद, पाऊण चमचा मेथी पावडर. मेथीने वडे छान खमंग होतात आणि चविष्ट पण लागतात. 1 चमचा मीठ. आता पाणी घालून हे आपण मळून घेणार आहोत. चपातीपेक्षा पीठ आपण हे सैल ठेवणार आहोत. वड्याचं पीठ आपण अर्धा तास मळून ठेवलं होतं. चांगलं पीठ लूज झालं आहे. असं चांगलं लूज व्हायला पाहिजे, म्हणजे वडे चांगले फुलतात. आता आपण वडे थापून घेऊया आणि तळून घेऊया. एवढा पिठाचा गोळा आपण घेणार आहोत. वडे थापताना ह्या बाजूने थापून घ्यायचे, म्हणजे वडे चांगले फुलतात. तेल तापलं आहे. वडे घालून घेऊया. वडे घालते वेळी एक वडा वरती आल्याशिवाय दुसरा वडा सोडायचा नाही, म्हणजे तो चांगला फुलतो. मग दुसरा वडा घालून घेऊया. दोन्ही वडे चांगले फुलून आले आहेत. वडे आपले चांगले तळून झाले आहेत. काढून घेऊया. बाकीचे वडे करून घेऊया. 2 टोमॅटो बारीक चिरून घेतले आहेत. 1 छोटा कांदा, 1 हिरवी मिरची बारीक चिरलेली, 2 चमचे शेंगदाणा कूट, चवीनुसार मीठ, कोथिंबीर, टोमॅटोची कोशिंबीर मिक्स करून घेऊया. अर्धा नारळ किसून घेतला आहे. हे मी 3 वेळा मिक्सरला लावून घेणार आहे. अर्धा ग्लास पाणी घालून मग ते चाळणी किंवा कपड्याच्या मदतीने नारळाचं दूध गाळून घ्यायचं आहे.
खोबरं आणि जिरं मिक्सरला लावून घेतलेलं आहे आणि त्याचं गाळून रस काढून घेतला आहे. चवीनुसार मीठ घालूया. चवीसाठी साखर. तुम्हाला साखर नको असली तर नाही टाकलं तरी चालेल. एक कोकमाचा आगळ आहे. जर तुमच्याकडे आगळ नसेल तर तुम्ही कोकम पाण्यात भिजून त्याचा रस घेऊ शकता. कोथिंबीर. सोलकढी आपली बनवून तयार झाली. अस्सल मालवणी चिकन थाळी आपली बनवून तयार आहे. यामध्ये मी कोशिंबीर, चिकन ग्रेव्ही, सोलकढी, तिखट डाळ, कोंबडी वडे आणि जिरा राईस बनवलं आहे. एकदम थाळी चविष्ट झाली आहे. अशा पद्धतीत तुम्ही गटारीला ही थाळी चिकन थाळी करून बघा आणि मला कळवा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि रसाचौदला सबस्क्राईब करा. धन्यवाद.